इतरांच्या धर्मावर कर्मकांडांवर टीका करण्यात वेळ घालवत असताना स्वतःचा धम्म काय आहे हे मला कधी कळलेच नाही. विचारला एकाने प्रश्न मला, सांग बुद्ध धर्माची तत्वे कोणती. मी गोंधळलो, अस्वस्थ झालो, बोबडीच वळली माझी, कारण मला धर्माबद्दल काहीच सांगता आले नाही. पांढरे शुभ्र वस्त्र घातलेला मी पायातील चपला काढून हात जोडून डोळे बंद करून सरणंचा उच्चार शरण असा करीत. प्रत्येक कार्यक्रमात म्हणतो त्रिसरण न पंचशी. शेवटी गुडघ्यावर बसून नतमस्तक देखील होतो. विचारला एकाने प्रश्न मला, तू म्हणत असलेल्या पालीवंदनेचा अर्थ तरी सांग. मी थोडा गोंधळलो, अस्वस्थ झालो, बोबडीच वळली माझी, कारण मी वंदनेची घोकणपट्टी केली होती. अर्थ कधी समजूनच घेतला नाही. मी संविधान बचावच्या आंदोलनात जातो. संविधान विरोधी शक्तींच्या विरोधात शिवे हसळतो. माझ्या बापाने संविधान तयार केल्याचा गर्व देखील बाळगतो. आणि छाती ठोकत सांगत फिरतो सर्वांना. विचारला एकाने प्रश्न मला, भारतीय संविधानात नेमकं आहे तरी काय, काही कलमे सांगू शकशील का? मी गोंधळलो, अस्वस्थ झालो, बोबडीच वळली माझी, कारण मी संविधानाचे गुणगान करीत फिरलो. संविधान कधी वाचलेच नाही. मान खाली टाकत धावत पळत धापा टाकत घरी गेलो. पेंबीच्या देठापासून जयभीम घेणारा मी बाबासाहेबांचा कट्टर अनुयायी म्हणून घेणारा मी बेंबीच्या देठापासून जयभीम घेणारा मी बाबासाहेबांचा कट्टर अनुयायी म्हणून घेणारा मी माझ्या मित्राने विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे का बरं देता आली नाहीत सारखा विचार करत राहिलो. मग लक्षात आले माझ्या खरे कारण, कारण मी फक्त ध्यान करीत राहिलो, चिंतनाकडे कधी लक्षच दिले नाही. बाबासाहेबांचे नावच घेत राहिलो, विचारांकडे कधी लक्षच दिले नाही. डोक्यात घेण्याचा कधी विचारच केला नाही. समस्या उमगली तर देखील गवसले. आता वेळीच सावध झालो. घेतला बाबासाहेबांचं साहित्य हातात, ज्ञानज्योती पेटवण्यास सज्ज झालो. जयभीम नमोताय.